fake it, fake it, fake it. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल CREAIONवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एका वेगळ्या ॲपमधून केलेला आहे. त्या ॲपमध्ये मित्रांनो तुम्ही फक्त एक दोन फोटो जे आहे ते फोटो टाकायचे, त्यामध्ये ॲड करायचे तुमचे स्वतःचे, आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो ऑटोमॅटिक तयार होऊन रेडी होऊन तुम्ही तुमच्या फोनमध्ये एक्सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. ॲपचं नाव आहे मस्त ॲप. तुम्हाला माहितीच असेल, मी याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपले एक दोन टेम्पलेट देखील त्यामध्ये ॲड झालेले आहेत. आता काही जणांचा प्रॉब्लेम हा देखील आहे, काही जणांना शंका आहे म्हणू शकतो आपण, ज्यांचे यूट्यूब चॅनल ते असं म्हणतात की आमचं देखील टेम्पलेट मस्त ॲपवरती आम्ही टाकू शकतो का? तर येस मित्रांनो, टाकू शकता, पण त्यासाठी तुम्हाला एक ऑडिशन द्यावी लागते. ते सर्व काही प्रोसेस आहे तुम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, आणि व्हिडिओ यातून कसे एडिट करायचे असतात ते देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासोबत मित्रांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नसाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला या साईडला जे आहे ते माझी मोबाईलची स्क्रीन दिसत असेल. सिम्पली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक मी लिंक दिलेली आहे मस्त ॲपची, त्या लिंकवरतीच तुम्ही टच करायचं आहे. लिंकवरती टच केल्यानंतर तुम्हाला या टाईपमध्ये इंटरफेस जो आहे तो बघायला भेटणार आहे. सिम्पली ओपन इन प्ले स्टोअर या ऑप्शनवरती तुम्ही टच करून घ्यायचं आहे. टच केल्यानंतर ते रिडायरेक्ट होईल आणि डायरेक्ट प्ले स्टोअरवरती घेऊन जाईल तुम्हाला. ओके, तर प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर सिम्पली इथून ओपनवरती टच करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर जो आहे तो मस्त ॲपचा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल, आणि ओपन झाल्यानंतर पुढची स्टेप जी आहे तुम्हाला दाखवते. यामध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत. या ठिकाणी फॉर यू, न्यू, लव, रील्सचा एक ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला. ओके, या टाईममध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. रील्समध्ये जर तुम्ही खाली जाऊन चेकआउट केलं तर या ठिकाणी तुम्हाला बघू शकता GTA ट्रेंडचा आपला देखील एक व्हिडिओ, त्याच्या खालीच एक आपला भिकू मात्रेचं टेम्पलेट, असे दोन टेम्पलेट आपले देखील आहे त्यामध्ये, ते तुम्ही यूज करू शकता. मी सध्या तुम्हाला एका वेगळ्या नवीन जे ट्रेंडिंगला आहे ते तुम्हाला दाखवतो. ओके, या टाईपमध्ये फॉर यूमध्ये मी जर जाऊन बघितलं, तुम्हाला या ठिकाणी शर्टाचा कलर चेंज होणारा एक व्हिडिओ आहे तो बघायला भेटतो. तो टेम्पलेट आता खूप ट्रेंडिंगला सुरू आहे, तो तुम्ही इंस्टाग्राम रीलला बनवू शकता. ओके, तर या टाईपमध्ये ही ॲड जी आहे ती तुम्ही 5 सेकंद बघून क्लोज करायचे. इथे सिम्पली क्रिएट अ व्हिडिओवरती टच करून घ्यायचं. ओके, आता क्रिएट अ व्हिडिओवरती टच केल्यानंतर कुठलाही एक तुम्ही फोटो यामध्ये जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी एक फोटो सिलेक्ट करून कन्फर्म करून घेतो. कन्फर्म केल्यानंतर परत एक तुम्हाला 5 सेकंदाचीच ॲड दिसेल. 5 सेकंदाची ॲड बघून तुम्ही इथून ती क्लोज करून घ्यायची. तर क्लोज केल्यानंतर तुमचा व्हिडिओ जो आहे तो डायरेक्ट रेडी होईल. यामध्ये तुम्हाला काहीसुद्धा करायची गरज नाही. बघू शकता 44 या टाईपमध्ये तुमचं लोडिंग जे आहे ते लोडिंग पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये ॲटोमॅटिक सेव्ह होईल. तर बघू शकता आत्ता कंप्लीट जो आहे तो व्हिडिओ आपला एक्सपोर्टच झालेलाच आहे. एक्सपोर्ट झाल्यानंतर बघू शकता हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन बघू शकता, आणि यात शर्टचे कलर वगैरे चेंज होत त्याला हा टेम्पलेट जो आहे तो बघू शकता. या शर्टचे कलर वगैरे या फोटोमध्ये चेंज होतात. याचा बॅकग्राऊंड देखील ॲटोमॅटिक रिमूव्ह होतो तुमच्या फोटोचा. कुठलाही तुमचा फोटो घ्या, बॅकग्राऊंड ॲटोमॅटिक रिमूव्ह होईल. ओके, तर हा जो फोटो आहे हा मी फुल स्क्रीन घेतलेला आहे. जर तुम्ही हाफ घेतला इथून वरती तर त्याचा देखील एकदम खास असा व्हिडिओ होणार आहे. तर मी डेमोमध्ये दावल्याप्रमाणे मी माझा फोटोचा यूज केलेला आहे, तर त्यात तुम्ही कलर बघितलेच असतील. या टाईपमध्ये मित्रांनो तुम्ही हा जो व्हिडिओ आहे या टाईपमध्ये या ॲपमधून खूप सारे व्हिडिओ बनवू शकता. असं काही नाही की हेच बनवले पाहिजे. मी तुम्हाला आणखीन काही टेम्पलेट जे आहे ते दाखवून देतो. ओके, एक 5 सेकंदाची ॲड लागलेली ॲड आपण इथून क्लोज करू. तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ लाईक केला नसेल एक लाईक नक्की करा. यार लाईक करणं कधी फ्री असतं, लाईक तुम्ही करणं विसरून जाता. तर या टाईपमध्ये बघू शकता खूप सारे टेम्पलेट आहेत मित्रांनो. न्यूमध्ये बघितलं तर नवीन टेम्पलेट तुम्हाला बघायला भेटतील, आणि यामध्ये असं नाही की एकदाच टेम्पलेट, तुम्हाला रोज टेम्पलेट ॲप नवीन येतच असतात. त्यामुळे रोज तुम्ही चेकआउट करू शकता हे ॲप, आणि यामध्ये खूप सारे तुम्हाला ऑप्शन भेटतील. आता ईद आलेले जवळ, तर ईदचं टेम्पलेट यामध्ये आलेलं आहे. ॲटिट्यूड स्टेटसमध्ये ॲटिट्यूड स्टेटस तुम्ही बनवू शकता. बर्थडेमध्ये बर्थडे स्टेटस. काही जणांचा प्रॉब्लेम हाच आहे की तुम्हाला बर्थडेला एखाद्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्हाला जे आहे ते व्हिडिओ बनवण्यासाठी खूप टाईम जातो. सिम्पली ॲपमध्ये याचं तुमच्या मित्राचा, कुणाचा, मैत्रिणीचा, घरच्यांचा, कुणाचा फोटो यात ॲड करायचा. ॲड केला की डायरेक्ट फोटो तयार होऊन डायरेक्ट तुमचा व्हिडिओ तयार होऊन येईल. ओके, फक्त फोटो ॲड करायचे. या टाईममध्ये खूप सारे तुमचे VIP तमिळ सगळे, आता इथे तमिळ कॅटेगरी इथं आपली लवकरच मराठी कॅटेगरी देखील येणार आहे. तर मी माझे टेम्पलेट देखील यातील तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर ते वापरू इच्छिता तर वापरू शकता. ओके, म्हणजे तुमचा भाव पण कुठं कमी नाही, आणि यात तुम्हाला तुमचे टेम्पलेट देखील ॲड करता येणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला लास्टला जे आहे ते व्हिडिओच्या सांगितलेलं आहे. बघू शकता हे जे टेम्पलेट आहे ते आपल्या इथं वरती CREAIONवरती टच केलं तर आपले दोन्ही टेम्पलेट दिसतील. मी यात आता रेग्युलर वर्क करायला चालू करणार आहे, म्हणजे माझे देखील खूप सारे टेम्पलेट ॲड होतील. ओके, तुम्ही देखील ट्राय करू शकता. मी लास्टला व्हिडिओचं सांगितलेलं आहे टेम्पलेट कसे ॲड करायचे, आणि हा ॲप्लिकेशन जे आहे त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमधूनच डाउनलोड करावं लागेल, तरच तुम्हाला यात ऑडिशन देता येईल. ओके,
तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो तयार झालेला आहे, कंप्लीट आपण एक्सपोर्ट देखील केलेला आहे। तर मित्रांनो आता यामध्ये तुम्ही टेम्पलेट तुमचे स्वतःचे ॲड कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे। सिम्पली तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक ईमेल आयडी दिलेली आहे, ते ईमेल आयडीवरती जायचं आहे तुम्ही। तुमचा यूट्यूब चॅनल जर असेल, तुमचा इंस्टाग्रामवरती एक मोठं पेज असेल, जरी यातील काही नसेल तरी देखील तुम्ही ऑडिशन देऊ शकता, कारण मी कंपनीशी बोललेलं या विषयावरती। तुम्ही फक्त काय करायचं आहे, तुमचे जे आजपर्यंत चांगले एडिट केलेले 3-4 व्हिडिओ जे असतील, 3पेक्षा जास्त व्हिडिओ असायला हवे, 3 जरी असले तरी चालतील मिनिमम। तर तुम्ही काय करायचं, ते ईमेल आयडीवरती ते 2-3 व्हिडिओ जे आहेत ते त्यांना पाठवायचे आहेत। पाठवताना तुम्ही द्यायचं आहे SP क्रिएशन थ्रू किंवा SP क्रिएशन यांच्याकडून। हिंदीमध्ये टाईप करा, कारण ती कंपनीला मराठी समजत नाही। मी त्यांच्याशी बोललेलो आहे, मराठीमध्ये देखील ते लवकरच लॉन्च करणार आहेत, पण आत्ता सध्या तुम्ही हिंदीमध्ये करायचं आहे। हिंदीमध्ये तुम्ही त्यांना सांगायचं आहे की थ्रू SP क्रिएशन मस्ट ॲप ऑडिशन असं काय, तर तुम्ही टायटल सब्जेक्ट देऊ शकता सब्जेक्टमध्ये। नंतर खाली तुम्ही तुमचा जो मेन पार्ट असणार आहे मेलचा, त्यामध्ये तुम्ही 2-3 जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ ॲड करायचे। ते व्हिडिओ ॲड केल्यानंतर तिथे तुमची स्वतःची यूट्यूब जर चॅनल असेल तर यूट्यूब चॅनलची लिंक द्यायची आहे। त्यासोबत तुमचं जर इंस्टाग्राम चांगलं ग्रो असेल, इंस्टाग्रामवरती जर तुम्ही व्हिडिओ पब्लिक केले असतील, ते व्हिडिओ अपलोड केले असतील, तर ते व्हिडिओ देखील तुम्ही त्यामध्ये जे आहे ते तुमच्या इंस्टाग्रामची लिंक टाकायचे। आणि व्हिडिओ जे आहे ते तुम्ही कोणत्याही ॲपमधून, काइनमास्टर, अलाइड मोशन, कोणत्याही ॲपमधून जे चांगले एडिट केलेले व्हिडिओ आहेत ते तुम्ही त्यामध्ये टाकायचे। तुमची क्रिएटिव्हिटी चांगली जी आहे ते तुम्ही दाखवायची, तुमची स्वतःची डिझाईन तुम्ही तयार केलेली असेल ती त्यामध्ये तुम्ही इनपुट करायचे व्हिडिओमध्ये। असं काय नाही की तुम्ही मस्त ॲपवरले टेम्पलेट उचलून व्हिडिओ करून पाठवायचे, मस्त ॲपवरचा काही विषय नाही। तुम्ही कोणत्याही दुसऱ्या ॲपमधून तसे टेम्पलेट स्वतःचे तयार करायचे, स्वतःचे व्हिडिओ क्रिएट करायचे आणि ते 2-3 तुम्ही 10-15 सेकंदाचे असतील ते 2-3 व्हिडिओ तुम्ही त्यांना पाठवायचे आहेत। तर ते काय करतील, ते व्यवस्थित जे आहे ते चेक करतील तुमचा मेल। चेक केल्यानंतर तुम्हाला परत त्यांचा मेलचा रिप्लाय येईल। तुम्ही असं करा ना, एकदा मेल केला म्हणजे सारखं हाय हॅलो काय झालं माझ्या ऑडिशनचं असं काय विचारत बसाय नाही तर तुम्ही स्पर्धेतून बाहेर होशील। तुम्ही फक्त तुम्हाला मी सांगितलेलं तेवढाच एक मेल टाकायचा आहे, तुम्हाला 3-4 दिवसामध्ये ते आहेत ते रिस्पॉन्स त्यांचा म्हणजे असेल तो देतील। ओके, या टाईपमध्ये सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो करायचं आहे आणि अप्लाय करायचं। तुम्हाला मेल आयडी जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। तुमच्या मस्त ॲपविषयीच्या सर्व शंका मी दूर केलेल्या आहेत, त्यासोबत तुम्हाला मस्त ॲपवरती एडिटिंग देखील आज शिकवलेलं आहे। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। मित्रांनो भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।